आता डोळ्यांच्या सर्व आजारांवर अत्याधुनिक उपचार कणकवलीत, तेही अगदी माफक दरात. नॅप आय हॉस्पिटल मिरज संचलित विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर मध्ये आजपर्यंत 15,000च्या वर डोळ्यांची ऑपरेशन्स, विना टाका विना इंजेक्शन मोतीबिंदू शस्त्रक्रिया, डोळे तपासणी, चष्मा, तिरळेपणा आणि डोळ्यांच्या सर्व आजारांवर उपचार. डायबेटिक आणि उच्च रक्तदाब असलेल्या रुग्णांवरही डोळ्यांचे उपचार. आजच संपर्क करा विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर, प्रहार कार्यालयाच्या शेजारी, सनराइज टॉवर, श्रीधर नाईक चौक, मुंबई गोवा हायवेवर, कणकवली. संपर्क क्रमांक 9850 84 93 15, 8408 80 35 36 आणि 023 67 23 39 33. कोरोना काळात नरेंद्र मोदी यांनी देशासाठी भरीव काम केलं. याच काळात महाराष्ट्र राज्याचे तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी औषधांमध्ये कमिशन खाल्ले असा आरोप केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी केला आहे. पाहूयात. खरं म्हणजे वैभववाडीच्या लोकांना, जनतेला, मी ज्या पक्षात आहे, जिथे आहे, माझ्याबद्दल माझी काम कार्य सांगायची आवश्यकता असं मला वाटत नाही. तुम्ही सगळे ओळखता जवळून. मी नेता कधी झालो नाही. अगदी राज्यात इथे आमदार झाल्यानंतर मुंबईत पूर्वी बीएसटी चेअरमन होतो, नगरसेवक होतो, आमदार झालो, मंत्री झालो, 12 वेगवेगळ्या खात्याचा मंत्री, नंतर मुख्यमंत्री आणि त्यानंतर विरोधी पक्षनेता 6 वर्ष आणि त्यानंतर आमदार, खासदार आणि केंद्रीय. या सगळ्या पदातून विनम्र राहून कोकणाचे प्रश्न सोडवावे. कोकणी माणूस मानाने, सन्मानाने आणि आनंदाने जगला पाहिजे, जीवन जगता यायला पाहिजे. ही परिस्थिती निर्माण करण्यासाठी मी काम केलं. मी तुमच्यातलाच आहे. मी वेगळा नाही. मी अनेक लोक साहेब म्हणून नाही. मी सेवक आहे, साहेब नाही. मुख्यमंत्री होतो तरी महाराष्ट्राच्या जनतेचा सेवक आहे. खासदार आहे तरी देशाच्या जनतेचा मी सेवक आहे, मंत्री एवढे. आणि म्हणून आज तुम्हाला फक्त विनंती करावी. मी आतापर्यंत केलेलं काम तुमच्या समोर. सिंधुदुर्गाच्या वैभववाडी कोल्हापूरला होता. मला वाईट वाटलं, कोल्हापूर का, आमचे लोक आहेत, ते आपल्या जिल्ह्यातले आहेत. प्रयत्न केला तोही झाला. कोणती कामं जिल्ह्यात होत आहेत किंवा राज्यात होत आहेत आणि वैभववाडीत होत नाही मला सांगा. प्राधान्य नितेश इथे आमदार या नात्याने नुसतं नामधारी नाही. जनतेचे प्रश्न, पायाभूत सुविधा म्हणा, रस्ते, पाणी, वीज, शाळा, आरोग्य सगळ्यामध्ये भांडून म्हणा, विनंती करून त्याने मिळून दिली. क्षमता आहे क्षमता. घरी किती वेळ असतो, कुठे चालला, कोकणात चालला, कधी वैभववाडी, कधी देवगड, कधी कणकवली, कधी कुठे, नाही तर पुन्हा कुठे. दिवस रात्र जनतेला वाहून घेऊन जनतेसाठी वेगवेगळे प्रकल्प, योजना आणून त्यांचं उत्पन्न वाढावं, त्याने सुखाने समाधानी जगता यावं, त्यांच्या मुलांना शिक्षण देण्याची क्षमता. घरात आजारी पडले तर त्यांची औषधाची व्यवस्था, या सर्व क्षेत्रामध्ये नितेश काम करण्यामध्ये आघाडी. महाराष्ट्रातील विधिमंडळातील जे आमदार आहेत त्यामध्ये मी म्हणेन, माझा मुलगा म्हणून आहे, नितेश राणे उजवा आहे. आणि म्हणून त्याचा मतदारसंघ, आणि त्यामुळे मला मताची चिंता करायची काही कारण नाही. तुम्ही सर्वांनी त्याला जो मान देता, त्याला जे स्थान तुमच्या हृदयात दिलंय,
ते ऐकल्यावर पाहिल्यावर मी हेलावून जातो. हा तुमचा मोठेपणा आहे. नितेश काम करतो आणि कामाला लोकप्रियता देण्याचं काम जनता करते, हे तुम्ही सर्वांनी केलंय आणि त्यामुळे आभार म्हणायला माझे शब्द कमी पडतील अशी माझी भावना आहे तुमच्याबद्दल. भावना निवडणुका येतात आणि जातात. माणसं जोपासायची असतात. लोकप्रतिनिधी लोकांसाठी जनतेसाठी काम करायचं. समोरच्याने 10 वर्षात काय केलं तुम्हाला माहिती? काही नाही होऊ शकलं, काही नाही. मला माहिती मिळाली आमच्या OSD 57% खासदार फंड महाशय खर्च करू शकले नाही. का हो? टक्केवारी मिळाल्याशिवाय फंड देत नाही. या 57% खर्च न व्हायला कारण कॉन्ट्रॅक्टरने याला फंड दिला नाही, त्याच्यासाठी लागणार आणि म्हणून याने आपला फंड कामाला दिलं नाही. रस्ते, पाणी, वीज ज्याला द्यायला हवा नाही. काय कामाचे खासदार तरी सांगावं. एकट्या मगाशी नितेश बोल 14 आणि 19ला भाजपमुळे निवडून आला, मोदीमुळे निवडून आला आणि हे शिवसेनेचे उद्धव ठाकरे गटवाले मोदींना तडीपार करायला उलटीवर. उद्धव ठाकरे गेल्या आठवड्यात गेला कुठे? रामलीला मैदान दिल्लीला. आमचं सरकार हप्ता आहे ना, 303 आमचे खासदार आहेत मोदींना पाठिंबा देणार आणि हा मोदींना तडीपार करायला निघाला. खासदार किती? 5. ताकद किती व्हायची? उद्धव ठाकरे 5. आमदार किती? 16. त्या लोकसभेनंतर अजून 10 कमी होते, म्हणजे 7. आणि मोदींना अरे बहुमताचं सरकार आहे. आता या निवडणुकीत 303 वरून आम्ही 400 वर जातो. 400 माझ्याकडे यादी आहे. मोदी साहेबांनी केलेली काम. आपल्याकडे पण किती लाभार्थी असतील. आयुष्यमान भारत योजनेत 28,000 लाभार्थी आहेत तुमच्या तालुक्यात. PM किसान योजना 12,000 आहेत. घरकुल योजना 330 घर. उज्ज्वला गॅस 740. जलजीवन मिशन 54. मातृवंदना लाभार्थी 85. प्राधान्य कुटुंब 33,000. अंत्योदय 1559. अशा किती योजना? 54. मी आता वाचत नाही. 54 योजना गरिबांसाठी, महिलांसाठी, तरुणांसाठी 54 योजना त्याने दिल्या. कोरोनामध्ये तुम्हाला माहिती किती लोक आपल्या देशात गेली? महाराष्ट्रातून गेली. मोदी साहेबांनी कोरोना काळात उपासमारी काय कुटुंबात चालू होती. कंपन्या बंद पडल्या, व्यवसाय छोटे मोठे बंद पडले, घरात अन्न नाही परिस्थिती. अन्न मोदी साहेबांनी काय केलं? 80 कोटी जनतेला, गरिबांना मोफत धान्य. जात पात धर्म पाहिला नाही. जनता, माझी भारताची जनता घरात चूल पेटली पाहिजे, पोटात अन्न जावं म्हणून धान्य. काय उद्धव ठाकरे 5 किलो पाठवले का कोणाच्या घरी? मुख्यमंत्री होता हा, मुख्यमंत्री झाला आणि कोरोना सुरू झाला. पायगुण बघायचं काय दिलं कोणाला? काही नाही. उलट काय केलं? मोदींनी अन्न, धान्य, औषध वगैरे उपचार सगळं केलं आणि ह्या महाशयाने औषधासाठी आलेल्या पैशामध्ये कमिशन 15% औषधातून पैसे खाल्ले. चौकशी सुरू आहे. आता केजरीवालच्या बरोबर जाईल जेलमध्ये. काय प्रवृत्तीच आहे? शिवसेना
ज्या मोदींच्या नावावर मागच्या 2 निवडणुका जिंकणारी शिवसेना आज मोदींना म्हणते तडीपार. पण तुम्ही सर्वांनी एक लक्षात ठेवा, मोदी आपले पंतप्रधान जगात एक कर्तृत्ववान व्यक्ती म्हणून त्यांची ख्याती आहे. अमेरिका असो किंवा तुझा इस्रायल असो, अनेक देशाच्या अध्यक्षांनी मोदींचं कौतुक केलं. मोदींचं प्रशासन, मोदींनी अर्थव्यवस्थेत केलेला बदल. भारत 14 साली 11 नंबर होता जागतिक अर्थव्यवस्थेमध्ये. आता तो 10 वर्षात 5व्या क्रमांकावर आणला मोदी साहेबांनी. 2030 ला भारत जागतिक अर्थव्यवस्थेत 3रा क्रम. अमेरिका, चायनाने भारत. ही प्रगती मोदींनी केली. देशाला संरक्षण. काँग्रेसच्या राजवटीत 2-2.5 लाख रुपये मिळायचे. आता 5.5-6 लाख कोटी संरक्षणाला आपण देतोय. म्हणून आपली संरक्षण मजबूत आहे. पिण्याच्या पाण्यासारखा प्रश्न, घर तिथे नळाचं पाणी, मोदींची योजना. गॅसची महिलांसाठी योजना, मोदींची योजना. काही नाही. प्रत्येक ठिकाणी प्रत्येक क्षेत्रातल्या लोकांना लाभ मिळण्याचा प्रयत्न केला. माझ्याजवळ त्याच्या मंत्रिमंडळात सूक्ष्म म्हणजे छोटे उद्योग, लघु उद्योग आणि मध्यम उद्योग आहेत. 7 कोटी उद्योग माझ्याजवळ आहे. कामगार 18 कोटी. हा देश प्रगतीकडे चालला. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.